किंजवडे जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक यावेळी विशेष चर्चेचा विषय ठरत आहे. भाजपाकडून सावी लोके या उमेदवार रिंगणात असून त्या जरी या मतदारसंघातील स्थानिक नसल्या तरी त्यांना मिळणारा प्रतिसाद अपेक्षेपेक्षा अधिक उत्साहवर्धक असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. प्रचाराच्या सुरुवातीपासूनच गावोगावी त्यांचे स्वागत, महिलांचा वाढता पाठिंबा आणि कार्यकर्त्यांचा जोश यामुळे सावी लोके या लढतीतील मजबूत दावेदार म्हणून पुढे येत आहेत. भाजपाचे भक्कम संघटन कौशल्य हा या लढतीतील महत्त्वाचा घटक ठरत आहे. बूथ पातळीपासून ते वरिष्ठ नेत्यांपर्यंतची यंत्रणा सक्रिय झाल्याने सावी लोके यांच्या प्रचाराला मोठे बळ मिळाले आहे. पक्षाची शिस्त, नियोजनबद्ध प्रचार आणि केंद्र राज्यातील सत्तेचा प्रभाव याचा फायदा त्यांना थेट मिळताना दिसतो आहे. बाहेरच्या असा शिक्का असला तरी कामाची तयारी आणि नेतृत्वावरचा विश्वास यामुळे मतदारांचा कल हळूहळू त्यांच्या बाजूने झुकताना दिसत आहे. दुसरीकडे पूर्वी भाजपात असलेले आणि तिकीट न मिळाल्याने अपक्ष म्हणून उभे राहिलेले मनस्वी घारे हे सावी लोके यांच्यासमोर आव्हान उभे करत आहेत. स्थानिक उमेदवार म्हणून त्यांची ओळख आणि काही ठिकाणी असलेला वैयक्तिक जनसंपर्क ही त्यांची ताकद आहे. मात्र पक्षाची अधिकृत साथ नसल्याने आणि संघटनात्मक पाठबळ कमी असल्याने त्यांच्या प्रचाराला मर्यादा येताना दिसत आहेत. या लढतीत स्थानिक उमेदवार विरुद्ध पक्षशक्ती असा सामना रंगला असला तरी सध्याची राजकीय हवा आणि भाजपाची मजबूत यंत्रणा पाहता सावी लोके यांच्या पारड्यात वजन जास्त असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. महिलांचा वाढता पाठिंबा, कार्यकर्त्यांची एकजूट आणि विकासाचा मुद्दा यामुळे त्यांची बाजू अधिक भक्कम होत चालली आहे. एकूणच किंजवडे मतदारसंघात अपक्ष आव्हान असले तरी भाजपाच्या संघटन बळाच्या जोरावर सावी लोके या विजयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. निकालाच्या दिवशी बाहेरच्या उमेदवाराने स्थानिक लढत जिंकत भाजपाची पकड आणखी मजबूत करण्याची शक्यता अधिक असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. साईनाथ गावकर, कोकण शाही, सिंधुदुर्ग.